हॅलो फ्रेंड्स, आस्वाद कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. रोज रोज त्याच चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आलाय? चला तर मग आज आपण नेहमीचीच गवारीची भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवूया. आज आपण गवारीच्या शेंगांची चविष्ट अशी एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे गवार निवडून घेतली आहे. गवार स्वच्छ धुवून घ्यायची आहे. गवारीच्या शेंगा धुवून घेतल्यात. आता आपण बाकीचं साहित्य पाहूया. इथे 12 ते 15 मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या थोड्याशा जास्त लागतात या भाजीला. लसूण घेतला आहे, मूठभर शेंगदाणे घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे. गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मी अशा थोड्याशा मध्ये कट करून असे तुकडे करून घेतलेत मोठे. आता हे आपल्याला भाजायच्यात. पॅनमध्ये टाकून घेऊयात. अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात, म्हणजे मग त्या मिरच्या छान भाजल्या जातील. मिरच्यांना छान असा डाग पडला पाहिजे, पाहू शकता. म्हणजे मग या मिरच्या आपल्या भाजून झाल्या असं समजायचं. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. मिरच्या भाजून झाल्यात. आता याच्यात लसूण भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकूया. लसूण देखील छान भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता लसूण देखील छान लालसर रंगावर परतला गेला आहे. आता हा देखील मी प्लेटमध्ये काढून घेते. तर जिरं भाजून घेऊयात. हे खूप नाही भाजायचं आहे, जस्ट गरम करून घ्यायचं आहे. आता हे काढून घेऊयात. आता हे शेंगदाणे भाजून घेऊयात. एक मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे मग ते खरपूस भाजले जातील. शेंगदाणे देखील भाजले गेलेत. हे देखील एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला या ज्या गवारीच्या शेंगा आहेत त्या भाजून घ्यायच्यात. या गवारीच्या शेंगा देखील ज्याप्रमाणे आपण मिरच्या भाजल्या अगदी तशाच भाजून घ्यायच्यात. आता यात थोडंसं तेल टाकून घेऊयात. तेल टाकल्यामुळे या शेंगा ज्या आहेत त्या व्यवस्थित भाजल्या जातील. आपली नेहमीची गवारीची भाजी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने बनवलेला हा गवारीचा ठेचा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. गवारीच्या शेंगांना देखील असे काळसर डाग पडले पाहिजेत, म्हणजे मग ते व्यवस्थित भाजले गेले असं समजायचं. गवार छान भाजून झाली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करूया. गवार छान मऊ देखील झाली आहे. आता हे जे सगळं साहित्य आहे ते आपल्याला एक एक करून जाडसर कुटून घ्यायचं आहे. तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरी देखील चालेल, किंवा मग खलबत्त्यात कुटलं तरी देखील चालेल. आता सर्वात आधी मी हे मिरची आणि लसूण कुटून घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला जाडसरच कुटायचं आहे. तुम्ही पाट्यावर वाटलं तरी देखील चालू शकेल, किंवा मग मिक्सरला थोडंसं जाडसर हे करून घ्यायचं वाटून. ज्याप्रमाणे आपण मिरचीचा खरडा वाटतो त्याप्रमाणे हे देखील वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे हे मिरची आणि लसूण मी जाडसर वाटून घेतले. आता हे काढून घेऊयात. आता हे शेंगदाणे वाटून घेऊया. शेंगदाणे मी इथे सालीसहित घेतली आहे. तुम्हाला साल नको असेल तर काढून टाकले तरी देखील चालू शकेल. पाहू शकता शेंगदाणे देखील कुटून झालेत. असे उबडधोबडच वाटून घ्यायचेत. आता हे पण काढून घेऊयात. आता ही गवार देखील आपण अशीच वाटून घेणार आहोत. आता गवारीमध्ये
चवीनुसार मीठ टाकून घेऊया, म्हणजे गवारीला चव छान येईल. पहा, गवार देखील वाटून झाली आहे. ठेचा म्हटलं की जाडसरच छान लागतो, ओबडधोबड वाटलेला. त्यामुळे असं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. आता एक कोथिंबीर पण तशीच वाटून घेऊया. आता एक कोथिंबीर देखील काढून घेते मी. आता ठेचा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये 3 चमचे तेल टाकून घेते. अर्धा चमचा मोहरी तडतडली की मग आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. पहा, मोहरी छान तडतडायला लागली आहे. आता त्याच्यात जिरं टाकून घेऊया. आता हे अर्धा चमचा हिंग टाकून घेऊया. गॅस बारीक केला आहे. छान मिक्स करूया. आता मिरची टाकायची पहिली. मिरची छान परतून झाली की वाटलेली गवार टाकूया, कोथिंबीर आणि हा शेंगदाण्याचं कूट. छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. मग अशी गवार वाटताना आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता इथे परत मीठ टाकण्याची आवश्यकता नाही आहे. हे असं छान परतून घ्यायचं, म्हणजे मग ह्या ज्या सगळ्या चवी आहेत त्या एकत्र छान लागतील. मीठ जर कमी वाटलं तर आता तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये थोडंसं. हे पहा, हा गवारीचा ठेचा आता तयार झाला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हा छान चमचमीत खमंग असा गवारीचा ठेचा तयार झाला आहे. नेहमीची गवारीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर हा असा वेगळ्या चवीचा गवारीचा ठेचा नक्की करून पहा. हा छान झणझणीत गवारीचा ठेचा भाकरीबरोबर अतिशय सुंदर लागतो. आजची ही गवारीच्या ठेच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील कमेंटद्वारे कळवा. आजची ही गवारीच्या ठेच्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखादी चमचमीत आणि भन्नाट रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.